नमस्कार मंडळी, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी करणार आहे 2.5 किलोचं चिकन. चिकन मी पातळसुद्धा करणार नाही आहे आणि चिकन सुकंसुद्धा करणार नाही आहे, पण जर असं थपथपीत ग्रेव्हीसारखं करणार आहे. तर आता चिकन मी घेतलेलं आहे 2.5 किलो. चांगलं बारीक बाजारातच कट करून घेऊन आली. स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला पाण्याने. आता आपल्याला ह्याला मसाले लावून घ्यायचे आहेत काही. तर मी पहिलं मीठ घातलेलं आहे. तर मीठ हे आपण अंदाजप्रमाणे मी 2-3 चमचे घातलेले आहे. आपल्याला ह्याला आलं लसूणची पेस्ट घालायची. तर मी आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची ह्याची पेस्ट केलेली आहे. तर ही मोजून मी 4 चमचे घातलेली आहे. तर आपण तेलामध्ये टाकताना सुद्धा आपण आलं लसूणची पेस्ट वापरणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण लिंबू घालायचा आहे, म्हणजे लिंबाचा रस घालायचा आहे. 2 लिंबाचा रस मी या चिकनमध्ये घातलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एव्हरेस्टचा मी चिकन मसाला घेतला आहे. 10 रुपयाचं एक पॅकेट घेतलं आहे. मी 2 पॅकेट घेतलेले. आधी एक पॅकेट ह्याच्यामध्ये आपल्याला या चिकनला लावून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला हळद घालायची आणि मालवणी मसाला घालायचा आहे. तर मालवणी मसाला मी 4 चमचे घातलेले, हे बघा मोजून. आणि त्यामध्ये आता मी गरम मसाला घालणार आहे. तर एक पूर्ण चमच्याभर घातला नाही, पण थोडा कमी गरम मसाला घातला. 1 चमच्याभर मी धना पावडर घातलेली आहे आणि कोथिंबीर बारीक चिरून घालायची. आता हे सगळं चिकनला आपल्याला लावून घ्यायचं आहे मसाले. तर हे मसाले मी सगळे लावून घेते. हे बघा लावून घेतलेले. आता हे चिकन आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण ह्याचं वाटण तयार करून घेऊया. वाटणासाठी मी हे बघा कांदे घेतले आणि सुकं खोबरं घेतले. तर मी 15 कांदे घेतले होते. ते म्हणजेच 1 किलोच्या जरा वरच आहेत कांदे. आणि सुकं खोबरं असे गुडगुडीचे 2 म्हणजे 2 कवड घेतली होती आणि ते बारीक कट करून घेतले. गॅसवर कढई ठेवायची आणि कांदा आणि हे सुकं खोबरं एकत्र आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर चांगलं सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हा कांदा आणि सुकं खोबरं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीमध्ये भाजला गेला पाहिजे. झालेला आहे. कांदा काढून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे मी आता ओलं खोबरंसुद्धा मी घेतलेलं आहे किसून. तर ओलं खोबरं मी 2 नारळ घेतले होते अख्खे मोठे. ते मी किसून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ओलं खोबऱ्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. म्हणून मी ओलं खोबरं वेगळं परतून घेते. म्हणजे जेवढं लागणार आपल्याला त्या चिकनमध्ये तेवढंच घालायचं आहे आपल्याला. कांदा वगैरे भाजून घेतलेला आहे आणि व्यवस्थित आपला थंड करून घ्यायचा चांगला. आता मी जी चिकनला मसाला लावून घेतले तेच चिकनची कढई मी आता गॅसवर ठेवलेली आहे. म्हणजे ह्या पद्धती तुम्ही केलं तर लवकर पण होतं चिकन. करून सुद्धा पहा, खूप टेस्टी पण लागतं आणि सोपी पद्धत आहे, म्हणून ह्या पद्धतीत करा. तर आता झाकण लावायचं आहे आणि आपल्याला हे 10 मिनटं किंवा 15 मिनटं वाफ काढून घ्यायची. मध्ये झाकण काढून आपल्याला हे मिक्स करून सुद्धा घ्यायचं आहे. लक्षात ठेवा. हे बघा ह्या पद्धतीमध्ये. तर बघा असं चिकनला असं थोडं थोडं पाणी सुटायला लागलेलं आहे आणि चिकन ह्या पद्धतीत केलं की लवकर शिजतं पण. हे बघा तयार आहे. आता आपण झाकण लावून 10 मिनटं चांगली वाफ काढून घ्यायचे. तोपर्यंत आपण वाटण तयार करून घ्या. तर सुकं खोबरं, कांदा भाजून घेतले, त्यामध्ये मी कोथिंबीर घातलेली आहे आणि हे आपल्याला वाटण वेगळं करून घ्यायचं आहे. तर पहिलं आम्ही याच्यामध्ये कोथिंबीर आणि थोडं वाटण घालते आणि बाकीचं आपण हे सगळं नंतर तसंच वाटायचं आहे. तर हे वाटण पूर्ण लागणार आहे चिकनला. हे बघा हे पहिलं मी वाटून घेतले. तर पहिल्या वाटणामध्ये मी कोथिंबीर घातल्यामुळे ते हिरवं वाटण दिसते आणि थोडं अजून उरलेलं आहे ते सुद्धा मी वाटून घेतलेलं आहे. आता ओलं खोबरंसुद्धा आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर ओलं खोबरं वाटताना लक्षात ठेवा, ओलं खोबऱ्याचं वाटण आपल्याला वेगळं ठेवायचं आहे आणि सुकं खोबऱ्याचं वाटण आपल्याला वेगळं ठेवायचं. असं करून मी हे सगळं वाटण तयार करून घेते. दोन्ही वाटण तयार आहे. हे बघा आता आपल्याला चिकन बघायचं आहे. तर चिकनला पण बघा मस्त असं पाणी सुटलेलं आहे आणि चिकन बऱ्यापैकी अर्धं शिजलेलं पण आहे. चिकनला आता आपण फोडणी देऊन घेऊया. तर त्यासाठी मी आधी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. तर आता पातेलं चांगलं गरम करून घ्यायचं. त्यामध्ये मी तेल घातलेले आणि हे टोमॅटो घेतलेले 5 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले, मीडियम आकाराचे घेतले होते आणि त्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायचे. या तेलामध्ये तेजपत्ता, दालचिनी, लवंग, काळी मिरी घालायचे. तुम्हाला पाहिजे तर अजून खडे मसाले काही वापरू शकता, शाही जिरा वगैरे, पण मी नाही घेतले. मी तेवढेच खडे मसाले घेतलेले. कांदा घ्यायचा. तर कांदे मी 4-5 कांदे बारीक चिरून घेतले. कांदा आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. बघा कांद्याला चांगला तर रंग आलेला आहे. यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची. 3-3.5 चमचे मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. जी मी मसाला वगैरे लावताना पण चिकनला लावून ठेवलं होतं आलं लसूणची पेस्ट. तर भरपूर अशी मी त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. आता आलं लसूणची पेस्ट आपल्याला चांगली परतून घेतलेली. ह्यामध्ये आता टोमॅटोची पेस्ट घालायची. तीसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची. परतून घेतलं. 1 चमच्याभर मी लाल तिखट घातलेलं आहे, जास्त नाही घातलेलं आहे. किंवा तुमच्याकडे काश्मीरी मिरची पावडर असेल तर ती घाला, त्याने कलर खूप छान येतो. छोटी वाटीभर मी मालवणी मसाला घातलेला आहे. मग अशी सुद्धा मालवणी मसाला घातलेला आहे. तिखट आवडीप्रमाणे आपण घालायचं आहे. यामध्ये थोडासा पाणी घालायचं आहे म्हणजे मसाला करपू नये म्हणून. त्यामुळे मसाला व्यवस्थित मिक्स होतो.
थोडंसं पाणी घालून झालेलं आहे आणि मसाला व्यवस्थित परतून घेतलेला आहे. याने कलरसुद्धा छान येतो आपल्या चिकनला. आता ह्यामध्ये आपल्याला सुकं खोबरं, कांदा आणि कोथिंबीरचं वाटण घालायचं आहे आणि हे वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर आता हे बारीक गॅसवर मी चांगलं परतून घेते. वाटण परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मीठसुद्धा घालायचं आहे. मगाशी मी मीठ घातलेलं आहे, पण चव बघून मीठ घालायचं आहे. तर मीठसुद्धा घालून घेते मी. तर ह्या वाटणामध्ये जरा मीठ घातलं की व्यवस्थित लागलं जातं. ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ओलं खोबऱ्याचं वाटण. अर्धं ओलं खोबऱ्याचं वाटण मी काढून ठेवलेलं आहे साईडला आणि अर्धं मी घातलेलं आहे. तर अर्धं ओलं खोबरं आहे मी नंतर थोडंसं म्हणजे सगळं चिकन वगैरे घालून झाल्यानंतर वरून घालणार आहे. चिकनला छान टेस्ट येते. हे बघा एवढं मी ठेवले पण एवढं लागणार नाही आहे. थोडंसं घालणार आहे मी वरून. चिकनचं आता वाटण चांगलं मी व्यवस्थित परतून घेतलं आहे. यामध्ये आता शिजवलेलं आपण चिकन घालायचं आहे. हे बघा. म्हणजे आपल्याला अंदाज कळेल पाण्याचा वगैरे. तर आता मी ह्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. तर पाणी मी गरम पाणी करूनच ठेवलं होतं. तर ते आपल्याला जर हा रस्सा करायचा असेल तर थोडं पाण्याचं प्रमाण वाढवायचं आहे. तर मी मीडियम असं करणार आहे. त्यामुळे मी असे 2-3 छोटं पातेले भरून मी पाणी घातलेलं आहे. झाकण लावून आपल्याला वाफ काढायचे. हे बघा वाफ काढून घेतले. बघा मिक्स करून घ्यायचं एकदा. आता चिकन मिक्स करून घेतलं आहे. ह्यामध्ये आता मी एक पॅकेट ठेवलं होतं साईडला म्हणजे चिकन मसाल्याचं. तर हा मी पूर्ण एक पॅकेट घालणार आहे. एक पॅकेट मी मगाशी चिकनला म्हणजे मसाला वगैरे लावताना घातलेला होता आणि ह्यामध्ये थोडंसं आता वाटणसुद्धा घालायचं आहे आपल्याला. तर थोडं वाटण घातले, थोडं ठेवून दिलेलं आहे. एवढं वाटण लागणार नाही. आता मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. तुम्ही नंतर पूर्ण चिकन असं शिजवून झालं तर वरूनसुद्धा घालू शकता. हे बघा. आता झाकण लावून आपल्याला अजून 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची. वाफ काढून घेतलेले बघा. असं मस्त थपथपीत असा हा चिकन रेडी आहे. जसं जसं हे थंड होणार तसं तसं ह्याला घट्टपणा अजून येईल. त्यामुळे आता मी गॅस बंद करते. तयार आहे 2.5 किलोचं चिकन. तर नक्की करून पहा. आवडेल तुम्हाला. चपाती, भाकरी, भाताबरोबर खायला अप्रतिम. तर कसं वाटलं हे चिकन मला नक्की सांगा. आवडलं असेल तर मालवणी ज्योती किचनला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. चला भेटूया अशाच आपण नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.